पण त्या माणसानं ना किंमत नसते केलेली वेळेला, कोण तेव्हा त्यांना वेळेला कोण नसतं ना, तेव्हा ते आम्हाला असं लाडीगुडी लावतात कारण की त्यांना माहिती आहे की आमचं मन कसं आहे. आणि जेव्हा वेळ येते ना तेव्हा तीच लोक दोन तोंडी लोक पाठवून आपली हे करतात. सो हे गाईज, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल ज्याचं नाव आहे रुद्रज मामा 28. तर आज संडे आहे आणि एक गुड मॉर्निंग झालेली आहे माझी. आणि आता बघितलं म्हणजे पावणे अकरा, आज खूप उशीर झालं आहे, पण वातावरण असं वाटतं की सकाळचे 7 वाजले 7:30 असं वाटतं आहे. तर सगळं आवरलेलं आहे माझं, अजून जेवण करायचं बाकी आहे, कपडे इकडे लावलेत मी. तर आता म्हटलं 2-3 रील्स करते कारण की गाणं सेव्ह करून मी कधीपासून ठेवलेत. 2-3 दिवस मी शूटच केला नाही आहे आणि ज्या व्हिडिओ रेग्युलरली येतात त्या मी अगोदर शूट केलेल्या असतात त्या येतात. तर म्हटलं आज शूट करू दे रील्स वगैरे 3-4, त्यानंतर जेवणाला लागते. तर डॉक्टरांनी यांना आता चपाती खायला सांगितले नाश्त्याला, तर चपातीचं पीठ मळते, त्यानंतर मच्छी फ्राय करते, भाकरी करते. आणि एका ताईंनी मला खूप कमेंट केली की 2-2 भाकऱ्या कशील तर वजन कसं काही कमी होईल, तर ती कमेंट बघून मला खूप हसायला आला. तर असंच काहीतरी युनिक कमेंट करत जा. तर चला मी रील्स बनवून घेते, ठीक आहे. आणि जे आहे ते दाखवते. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं म्हणजे हा बघा, हा यांनी वॉच घेतला. हा आय वॉच सारखं वाटतो आहे ना मला, तर हे वॉचचं समजत नाही आहे की काय वगैरे, पण त्यांना खूप क्रेज आहे. पण हे काय असं ओरिजिनल वगैरे नाही आहे, ही फर्स्ट कॉपी आहे त्यांची. पण कसं वाटतं ना भारी, किती वॉच झालेत, फालतू खर्च. हा फालतू खर्च माझ्यासाठी, तर हा फालतू खर्च. तर एका बाजूने मी गाणं लावलेत मस्त आमच्या अग्रिकोली डान्स, आणि गणपती आता येतात ना त्याच्यामुळे गणपतीचे मी गाणं लावलेत. आणि गणपती मला ना खूप सगळ्यात आवडतेचा सण म्हणजे गणपती. मला खूप म्हणजे खूप गणपती आवडतात कारण की आम्ही खूप मजा करतो. आमच्या घरी नसतो म्हणजे माझ्या घरी आता तो जानेवारी महिन्यात असतो, म्हणजे माझ्या माहेरी नसतो, पण आमच्या काकाच्या इथं असतो, मामाच्या इथं असतो. तर आपण बघू आता कुठे कुठे यावेळी जायचं आणि तसं तुम्हाला मी दाखवेल. तर चला, आणि खूप मजा करतो मेन म्हणजे ना पत्ते खेळतो आम्ही, पत्ते खेळतो, खूप मजा करतो आम्ही. तर चला रील्स करते, इकडे गाणं लावलं आहे, पटकन असं रील्स बनवून घेते, त्यानंतर मग चपातीचं पीठ आणि जेवण वगैरे उरकून घेते आणि कपडे वॉलेट टाकायचे. तर वातावरण आहे अशा प्रकारे, पाऊस पडत होता आता बंद झाला पाऊस, तर वातावरण असं आहे. आणि ना मी आता शॉपिंग करणार आहे कपड्यांची, म्हणजे कपडे खरेदी करणार, कारण की माझ्याकडे ना अजिबात कपडे नाही आहेत असे चांगले येण्याजाण्यासाठी ड्रेस, त्यामुळे आता मी ऑर्डर करणार आहे. 3-4 बघू कसे आवडतात मला, कारण की यांनी सांगितलं की कर ऑर्डर, तुला पैसे देतात. नवऱ्याचं अचानक खूप प्रेम असं उठून आलं आहे माझ्यावर, तर बोलले की शॉपिंग कर. मला 2-3 दिवस झाले ते बोलायचे, पण मी नको करायचे, म्हणजे टाळून द्यायचे. मला वाटायचं की नको राहू दे, पुढे बघू, एकतर आता डॉक्टर खर्चाला वगैरे लागतील. आणि 6 महिने डॉक्टरांनी आता पथ्य फलायला सांगितलं, आणि 6 महिने गोळ्या, आणि 15 दिवसाच्या गोळ्या 4000 म्हणजे विचार करा की महिन्याला 8000 आणि 2000 इकडे तिकडे समजा जातात, म्हणजे 10,000 रुपये महिन्याला, म्हणजे 6 महिन्याचे 60,000 रुपये आता खर्च. त्याच्यामुळे ना प्रत्येकाने काळजी घ्या. आणि हे ना टेन्शन मुलं वगैरे होतो, अल्सर हा टेन्शन मुलं होतो, आणि आपण बाहेरच्या खाण्यामुळे होतो. आणि कारण की ना आम्ही व्हिडिओ वगैरे खूप बघितला आहे, त्याच्यामध्ये सांगितलं बाहेरचा खाणं असतोच, आणि त्याच्यामध्ये ना मानसिक तणाव, टेन्शन वगैरे, डिप्रेशन वगैरे आहे, त्याच्यामुळे हा असा प्रकार होतो. त्यामुळे सगळ्यांनी टेन्शन फ्री राहा, कुठलीही परिस्थिती येऊ दे, त्याला मात करा, बिंदास सतत हसत खेळत राहा, नेहमी हसत राहायचा, भले ती खोटी स्माईल का ना असो, नेहमी हसत राहायचा. काही प्रॉब्लेम होते फेस करायचा, त्यावेळी रडायचा, तिथला तिथं सोडून द्यायचा, पुढे जायचं, मागे बघायचं नाही, पण मागे वाहून बघायचं नाही, पुढे जायचं, नेहमी हसत राहायचा, खोटी स्माईल का ना असो, पण नेहमी हसत राहायचा. आणि कुठलंही डिप्रेशन घ्यायचं नाही, कारण की तो त्रास आपल्यालाच होतो, समोरचा आपल्याला विचारायला येणार नाही की तू जेवलीस काय, हे केलीस काय, किंवा त्यांना काही फरक पडत नाही मुलं. आणि अजून एक, कधी कोणासाठी इतकंही करू नका की त्याचा त्रास आपल्यालाच होईल, त्याचा पश्चाताप आपल्यालाच होईल. त्यामुळे कधीच कोणासाठी जास्त करू नका, खूप पश्चाताप होतो नंतर की आपल्याला लगेच दया येते. आणि आमचं असंच आहे की आम्हाला लगेच दया येते, खूप दया येते आम्हाला, पण त्या माणसांना ना किंमत नसते केलेली वेळेला कोण, तेव्हा त्यांना वेळेला कोण नसतं ना, तेव्हा ते आम्हाला असं लाडीगुडी लावतात कारण की त्यांना माहिती आहे की आमचं मन कसं आहे. आणि जेव्हा वेळ येते ना तेव्हा तीच लोकं दोन तोंडी लोकं पाठवून आपली हे करतात, गेम करतात. त्याच्यामुळे कधी कोणासाठी असं दया खायची नाही आणि कधी कोणासाठी करायची नाही. देव बघतो आहे, आम्हाला बोलायची पण गरज नाही, देव बघतो आहे सगळ्यांना जे काय असेल ते. कोणी कोणासोबत करू दे, कर्म इथेच सगळं हे करायला लागतं. तुम्ही माझ्यासोबत वाईट कराल, देव तुमच्यासोबत वाईट कराल. त्याच्यामुळे टेन्शन फ्री राहायचं, मस्त राहायचं, मस्त जगायचं, खायचं प्यायचं, मस्त राहायचं, आणि सगळं देवावर सोडून द्यायचं. आणि ना एकच तुम्हाला सांगेन,
जो तुमच्यासाठी कोण करत असेल ना, मग चुलत असो किंवा सख्खा असो, कोणी असो, मित्र असो, मैत्रीण असो, शेजारी असो, कोण असो, त्याची किंमत ठेव. किंमत ठेवलीत ना तर देव तुम्हाला भरपूर देईल. आणि जर तुम्ही त्याची किंमत टाकलीत ना, तुमच्या वाईट प्रसंगाला तुमच्या उपयोगी येतो, आणि त्याची तुम्ही किंमत टाकलीत ना तर नाही तुमचं चांगलं होणार. तर ठीक आहे, चला ब्लॉगची सुरुवात करूया इथूनच. म्हणजे स्टार्टिंग इथूनच करा. आणि जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज प्लीज. आणि बघा गणपती बाप्पाचे, नाही सॉरी, हळदीचे गाणे लागलेत सॉरी, कारण की सकाळपासून मी गाणे लावलेत. तर ठीक आहे चला. तर गाईज फायनली आपल्या रील बनून झालेल्या आहेत. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला जर फॉलो केलं नसेल तर नक्की जाऊन फॉलो करा. आपल्या इंस्टाग्राम आयडी आहे निलिमा कडू 2828. तर खाली मी मेन्शनसुद्धा करेल, तर लिंकसुद्धा देईल. तर प्लीज माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा. तर गाईज मी चपाती करत होती आणि चपाती करता करता चपाती झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि हा कालता गरम तवावर ठेवला तव्यावर. आणि मग भाकरीचा उतरवणी घ्यायला गेली मी, तर कालता घेतला आणि कालता पटकन मला चटका भेटला खूप मोठा. तर मी इथे कोलगेट लावले आहे मी आणि खूप मोठा असा चटका लागला आणि खूप झोंबतो आहे आता. त्यामुळे ना जरा भाकरी चपाती करताना व्यवस्थित सावकाश. खूप लेडीजच्या बघितलं आहे की तवा असा टेकलेला असतो, त्यांची निशाणी राहते. आणि माझी पण थोडी उठली अशी, माझा कालता टेकला असा गरम गरम. तर इथे कोलगेट लावला आहे. अभय मला मग आहे पण हे बोलले की कोलगेट लाव जरा बरं वाटेल मग. तर प्लीज प्रत्येकाने काळजी घ्या. आणि इथे माझं भाकरीचं उतरवणी म्हणून झालं आहे. तर हे व्यवस्थित सुकवते, त्यानंतर मी भाकरी करून घेते. तर चल, तर गाईज बघू शकता इथे आपले मच्छी फ्राय होते. आणि इथे मी आता मच्छीचं कालवणसुद्धा करणार आहे. तर ही मच्छी आता पुन्हा स्वच्छ धुते आणि लसूण ठेचून घेते आणि याच्यामध्ये टॉमॅटो वगैरे घालते आणि मस्त कालवण करून घेते. तर ही आपली मच्छी आता रेडी आहे. भाकरीसुद्धा झाले, चपातीसुद्धा झाले, सगळं झाले. भांडी घासायची बाकी आहेत माझी, तर हे सगळं आवरून घेते, त्यानंतर भांडी घास. तर गाईज इथे मी कालवणाला फोडणी दिलेली आहे. याच्यामध्ये तेलामध्ये लसूण मिरची वगैरे ठेचून घातली, त्यानंतर टॉमॅटो कोकम घातले आणि याच्यामध्ये आता आपण मच्छी घालूया. तर गाईज माझं सगळं काम आवरलेलं आहे. भांडी वगैरे सगळं घासून झाले, ओटं वगैरे क्लीन करून झालं आहे, कपडे वालेसुद्धा टाकलेत. आणि आता रुद्र आलेला आहे. रुद्रला तर भरवते, त्याचा आता जेवणाचं टायमिंग झालं आहे, त्याचा आता सेकंड टाईम. आणि मी दरवेळी ब्लॉगमध्ये खूप वेळा सांगितलं तरी पण सांगते, मला खूप जण कमेंट करतात की ताई रुद्राचं वजन किती आहे. तर रुद्राचं वजन 10 किलो 300 आहे. आणि तू किती टाईम त्याला भरवतेस? तर मी त्याला 4 टाईम भरवते, 1:09, 12:00, 12:30, 1:00, त्यानंतर 5:00 आणि त्यानंतर मग रात्री 9:00. आणि मध्ये मध्ये सासू त्याला अंडा वगैरे खायला देते किंवा काही ना काही असं देतात ते लोक. तर असा तो खात राहतो आणि फीड करतो का, तर हा फीडसुद्धा मध्ये मध्ये तो खूप करतो. तर असं आहे. आणि काय देतेस? तर खिमटी, दूध, भात, नाचणी सत्व, बिस्किट, दूध बिस्किट सगळं देते त्याला मी. तर चला तुम्हाला दाखवते मी मच्छी झालेली आपली. इथे इथे रुद्रेला उभं केलं आहे, मच्छी दाखवते, काढून दाखवते ना. सगळ्यांना दाखवायचं. चल गाईज बघू शकता इथे आपली मच्छी रेडी आहे, 5 तुकड्या. त्यानंतर इथे आपला टेस्टी टेस्टी कालवण रेडी आहे. याच्यामध्ये चपाती, भाकरी आहे आणि इथे भांडी वगैरे सर्व झालेत. आणि रुद्र इथे खेळतो आहे. आता रुद्रासाठी मी खाऊ बनवते. रुद्राला आता मी खिमटी भरवते ना. काय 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 ओढणी घेऊ काय बेटा? हां, घेते ओढणी घेऊ असं सांगतोय. अच्छा घेतली, थँक्यू. घेतली, थँक्यू बेटा, थँक्यू बदमाश. तर ना मी तेलाची किटली धुवून ठेवले इथे स्वच्छ. आता मला तेल काढायचं आहे आणि मला वाटते 8-10 संपलं आहे. आता मी तरी पण मी आहे म्हणजे तसा 1.5-2 महिना सहज जाईल. हो, 1.5-2 महिना सहज जाईल. तरी पण ना मी घेऊन ठेवणार आहे. पैसे असल्यावर ना मी असं वस्तू म्हणजे सामान भरून ठेवते. म्हणजे कधी पैसे नसल्यावर टेन्शन नाही पाहिजे, सामान भरलेलं असलं की टेन्शन नाही पाहिजे. तांदूळ, तेल, पीठ वगैरे, मसाला वगैरे असं भरलेलं असेल ना की मग टेन्शन नाही, मग कशाचीसुद्धा आपण जेवू शकतो. त्याच्यामुळे अजूनही मी डबा आता आणून ठेवीन. काय नको, बाहेर फेकशील? नाही, हात नाही लावायचं. चल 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 बदमाश.
गाईज, अचानक खूप म्हणजे खूप असा अंधार पडलेला आहे, जोराचा असा पाऊस आला आहे, लाईट पण गेलं आहे. आता यावेळी काय होतं आहे काय माहिती, कारण की दरवर्षी ना इथे दोन दोन तीन तीन दिवस या एरियामध्ये लाईट जाते आणि मग खूप प्रॉब्लेम होतो. तर यावेळी खूप कळते की नाही लाईट जाणार, आणि इथे खिमटी पण होती तर खूप वारासुद्धा सुटला आणि खूप जोराचा असा पाऊस आला आहे. भारी वाटतोय, खूप भारी वाटतोय. आणि लाईटसुद्धा गेले आणि ते रुद्र बघा, रुद्राने छू केली छू केली. तर किमटी रुद्राचे रेडी झाले, ती गार करते, त्याला भरवते आणि मग त्याला झोपवतो. बघा दरवाजा बंद करते. बदमाश, खूप खूप अंधार पडला बाहेर आणि खूप जोराचा असा पाऊस आला आहे. तर हे बघ, मी इथे पाणी घेतलं आहे आणि याच्यामध्ये किमटी ठेवेल, म्हणजे ते पटकन गार होईल. याच्यामध्ये म्हणजे ती डिश डिशमध्ये ठेवेल पाण्यामध्ये आणि पटकन गार होईल. तर चला. सो हे गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे वाजले आहेत, 6 वाजलेत आणि ते 5 वाजता पनवेलला गेलेत. आज खूपच जरा चुकी झाली ते तोंडातून, तर पनवेलला गेले, थोडं काम आहे त्यांचं. त्यानंतर रुद्रचं सगळं आवरलं आहे. मी रुद्र आज 5 वाजता उठला, 2 वाजता झोपला तो आणि त्याला आता खाली सोडलं आहे. आणि सकाळी ना मी केसं धुवायला विसरलेली, त्याच्यामुळे मी आता केसं वॉश केलीत मस्तपैकी. रुद्रचं आवडताना माझंसुद्धा आवरून घेतलं. तर इथे ना मी रुद्रस मम्मा 28 ब्लॉग लावले आहेत. मला कंटाळा आला ना की मी हिचेच ब्लॉग बघत असते, तर तुम्हालासुद्धा कंटाळा आला की हिचे ब्लॉग बघत जा, तुम्हाला जरा करमत जाईल घरचे ब्लॉग असं वाटतात तुम्हाला. ठीक आहे, तर नक्की हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, रुद्रस मम्मा 28. तर आता लिंबू आणि गरम पाणी पिते. आता ना मी रोज सकाळी 20 ते 25 मिनटं चालते, कधी कधी 15 मिनटं, आणि संध्याकाळी अर्धा पाऊण तास तर सहज चालते. तर त्या पहिले चालते, त्यानंतर लिंबू पाणी पिते आणि ना तांदूळ धुवून असे वॉश करून ओट्यावरच असे पसरून ठेवलेत. रुद्राची खिमटी करायची आहे मला. खिमटी तर तुम्हाला रेसिपी दिलेलीच आहे, तर ते थोडे वाळवते, त्यानंतर भाजून मस्तपैकी खिमटी करते. आणि सकाळचं थोडं कालवण आहे, त्याच्यामुळे काही करणार नाही आहे मी. आणि भाकरी त्यांच्यासाठी ती गरम गरम नंतर करेल, आणि थोडासा भात. तर बाकीचं सगळंसं आवडलेलं आहे, काय असेल ते तुम्हाला. आणि कपड्यांना इस्त्री करायची महत्त्वाची, टाईम भेटली ते इस्त्री करते. आणि त्यांच्या शर्टाला बटनसुद्धा लावायचे, खूप कामं आहे आणि बोलते मी कामं नाही आहेत. तर असेच ब्लॉग लावून ठेवले, म्यूट केले, कारण की पुन्हा कॉपीराईट नको यायला. तसं काय ब्लॉग लावलं कॉपीराईट येत नाही, पण जरा थोडं आपल्या साऊंडमध्ये डिस्टर्ब व्हायला नको, त्याच्यामुळे ते मी म्यूट केले. तर ठीक आहे, मंगळसूत्र दिसतच नाही आहे, खूप गरम झालं आहे. पावसाचं पण खूप गरम होते, तुमच्याकडे गरम होतो आहे का? आणि आता कुठे पाऊस शांत झाला आहे, नाही तर दिवसभर पाऊस पडतच होता. तर ठीक आहे, चला भेटू थोड्या वेळात. तर गाईज, इथे माझी मी खिमटी मिक्सरला लावून झालेली आहे आणि खूप सारे करून ठेवले आहे, फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते आणि मस्त असे स्मेल येते. त्यानंतर इथे सकाळचं कालवण आहे. आता अजून काय करू मला तेच समजत नाही, ते उडशा कालवणमध्ये करून म्हणजे इनफ होईल. त्यानंतर इथं भात होतं आहे, दूध गरम करत ठेवलं आहे. भाकरी करायची बाकी आहे, एक चपाती आहे शिल्लक आणि एकच भाकरी करेल आता. तर हे आता डब्यामध्ये व्यवस्थित स्टोअर करते. थोडी भांडी घासायची आहेत मला, बाकी काम अजून आहे. तर इथे मिक्सर वगैरे पण आताच मी सगळं करून ठेवलं आहे, तर मिक्सर वगैरे साफ करायचा बाकी आहे. तर पहिले हे स्टोअर करते, त्यानंतर मग बाकी करू. आता जेवणाचं टेन्शन आलं, त्यांना फोन करते. तर गाईज, आता एक ना मी व्हिडिओ बघितला आणि ती व्हिडिओ बघून ना मला असं तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं, कारण की सेम टू सेम माझ्यासोबत झाले, सेम टू सेम. आणि मी म्हटलेलं की सगळ्यांसमोर सगळ्यांसोबत शेअर करीन, पण मी विसरून गेले त्यानंतर. तर माझ्यासोबत असं झालेलं की रात्री मला 12:30 to 1:30 5-6 दिवस झाले कंटिन्यू वेगवेगळ्या नंबरवरून फोन यायचे. आणि ना असं फेक नंबर असेल ना की लगेच समजतं आपल्याला, त्याच्यामुळे ना मी रिसिव्ह नाही केले. तर 10-10 तो कट झाला की लगेच 10 सेकंड त्याला दुसरा फोन, दुसरा असे मला कंटिन्यू 12-13 फोन आले. ते हे बोले कोणाचे फोन आहे उचल, तर हे बोले उचल नाही नाही म्हटलं उचलायचं नाही, बोलो उचलायचं नाही, हॅकर वगैरे असतील असे उचलायचे नसतात. आणि कंटिन्यू 10 सेकंदाच्या आधी मला SMS यायचे, कंटिन्यू यायचे मला. बापरे, मी तर खूप घाबरलेली आणि नुसतं असं हँग व्हायचा मोबाईल. तर हे होतात की मेसेज काय बघ, म्हटलं नाही मेसेजसुद्धा ओपन करायचं नाही. तर तुम्हाला असं कधी फोन वगैरे कंटिन्यू आले वेगवेगळ्या नंबरवरून किंवा SMS, तर उचलायचे नाही अजिबात, किंवा मेसेजसुद्धा ओपन करून बघायचं नाही. मी डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ केला. तर मोबाईल तुम्ही सायलेंटवर करून ठेवा साईडला आणि अजिबात रिसीव्ह करू नका. मी आणि फ्लाईट मोडला अजिबात टाकायचं नाही मोबाईल, फ्लाईट मोडला अजिबात टाकायचं नाही. तुम्हाला जर डायरेक्ट स्विच ऑफ करायचं असेल तर डायरेक्ट मोबाईलवरून स्विच ऑफ करा. मी तर तसं केलेलं, तसं करतात की नाही ते सुद्धा माहिती नाही, पण मी तर स्विच ऑफ केला, डायरेक्ट मोबाईल केलेला, अर्धा तास स्विच ऑफ केलेला, त्यानंतर ओपन केला, त्यानंतर पुन्हा कॉल यायला लागले, त्याच्यामुळे मी सायलेंटवर मोबाईल ठेवला. नाही नाही, पुन्हा स्विच ऑफ केला आणि डायरेक्ट रात्रभर माझा मोबाईल स्विच ऑफ होता आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी ओपन केला. तर जर मी जर कॉल उचलला असता तर मग माझ्यासोबत
स्कॅम झालं असं आणि माझ्या अकाउंटला काही एवढे पैसे वगैरे काय नाही हे हसायला लागले की कुणाचा अकाउंट हॅक करतो आहे. मला एक खूप हसायला लागले की कुणाचा अकाउंट हॅक करतो आहे. तरी पण 1000-2000 रुपये जे काय असेल ते माझे कसल्याचे पैसे ते आणि माझे पैसे आहेत आणि माझे 100 रुपये जरी गेले तरी कोणाचेही गेले तरी आपल्या जीवाला लागेल. तर 1000-2000 रुपये पण खूप मोठी गोष्ट आहे. तर हे बोला कोणाचा हॅक अकाउंट करतोय बघू बोलते आणि त्याच्याकडे बाबा खूपच करोडपती आहे ही आणि हिचा अकाउंट हॅक करतोय. माझ्या का अकाउंटला एवढे पैसे नव्हते पण तरी पण तुम्ही सेफ राहा. असं जर फेक नंबरवरून कॉल आले किंवा अननोन नंबरवरून कॉल आले तर अजिबात उचलू नका. SMS असे सारखे 10-10 सेकंदाला SMS येतात आणि असं या फोन करतात ना की जसं की इमर्जन्सी आहे आणि वेगवेगळ्या अशा नंबरवरून करतात. त्याच्यामुळे अजिबात रिसीव करू नका. अजिबात म्हणजे अजिबात करू नका. आणि हल्ली हॅकर एवढे झालेत ना की तुम्हाला ना म्हणजे आयुष्यभराची तुमची जमापुंजी तुमचे कष्टाचे पैसे घाम तुम्ही जे घाम घालून काढलेले पैसे म्हणजे जमा केलेले पैसे आहेत ना ते तुमचे 5 मिनटात सगळं तुम्ही बर्बाद व्हाल. तुम्ही 5 मिनटात सगळे कंगाल व्हाल. त्याच्यामुळे सेफ राहा, सतर्क राहा आणि व्यवस्थित राहा. आता आपल्यासारखे जे शिकलेले आहेत किंवा जे आताची जनरेशन आहे त्या मुलांना माहिती आहे पण माझ्या पप्पांसारखे जर वगैरे असेल नशीब माझ्या पप्पांकडे स्क्रीन टचचा मोबाईल नाही आहे नॉर्मल मोबाईल आहे. पण आपलं असं म्हणजे एक उदाहरण देते जर असं नॉर्मल माणूस असेल आणि त्याला काहीच माहिती नसेल तर तो पूर्ण कंगाळच होऊन जाईल ना. बापरे त्यामुळे सतर्क राहा, सेफ राहा. आणि ते वाकटीचं कालवण करते मी, सकाळचं कालवण गरम करते. भाकरी करायचे बाकी आहे. भांडी वगैरे बघा घासून झाले, ओटा वगैरे क्लीन करून झालं आहे. नाही ओटा क्लीन नाही झाला अजून, ओटा क्लीन करायचा बाकी आहे. तो थोडा वेळ करते तर भाकरी एक करते आणि मग बाकी काम माझं डन आहे. तर चला तर काही सगळं माझं आवरलेलं आहे. रुद्रची आंघोळसुद्धा करून झाले तसं सगळं आवरलं आहे मी. तर काहीतरी सांगणार होते मी त्याच्यामुळे मी मोबाईल उचलला आणि विसरली. आता काय सांगणार होती बरं, काहीतरी सांगणार होती मी आणि विसरली ना. व्लॉग माझा अजूनही चालू आहे तर रात्रीचे वाजले आहेत 8:30. त्याला अजून भरवलं नाही, त्याला 9:15 भरवेल. 9:30 आता ना रुद्र आई बोलायला लागला. रुद्र आई बोल, आई आई बोल. थांब लाईट लावतो. आई बोल, आई बोल. आई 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 बोल. आई आई बोल. आई बोल. आई बोल बोल लवकर. आई बोल. आई आता रुद्र शूट करते. ठीक आहे, आठवल्यावर आता सांगते.